संकेत थँक्यू. यानंतर विनंती आहे राजमुल्ला मित्र परिवार सई 11 चचेगाव, आपण देखील आपली लिस्ट अपडेट करून ठेवा पुढच्या सामन्यासाठी. मॅच क्रमांक 6, 3:52 झालेत. मॅच क्रमांक 4, सामना अत्यंत महत्वाचा आहे. पहिल्या 3 षटकात काय घडतंय काय बिघडतंय सांगण्यासाठी समालोचन कक्षामध्ये करतोय हलकासा बदल. ऐकूया गौरव यांना, गौरवचा अतिशय मधुर आवाज. त्यानंतर 3 षटकाकरता पुन्हा एकदा हिंदी मधून समालोचन आपल्याला ऐकायला मिळेल. यावेळेला समालोचन कक्षामध्ये गौरव दाखल होत आहे. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. पहिला बॉल फुल टॉस बॉल 100 स्ट्रोक पाहायला मिळतो. बॉल जातो मिड विकेटच्या दिशेला, सीमारेषा पार, षटकार. सामन्याला सुरुवात झाली. पहिल्या इनिंग मध्ये जर पाहिलं तर 79 धावा बनवल्या गेल्यात जेएन स्पोर्ट्स कासेगाव संघाच्या माध्यमातून. 80 धावांचा पाठलाग करण्यासाठी राजमुल्ला मित्र परिवार मलकापूर संघाचे 2 सलामी बॅटर मैदानावर दाखल होत आहेत. किरण यादव, कपिल आणि त्यांच्या जोडीला सूरज पाटील सलामी जोडी मैदानावरती दाखल झाले. पहिल्याच बॉलवर जर पाहिलं तर 100 स्ट्रोक पाहायला मिळाला अक्षय तावरेच्या विरोधात. एक आयकॉन खेळाडू आहे अक्षय तावरे. आणखीन एक फुल टॉस बॉल, यावेळी मात्र झेल घेण्याची संधी होती परंतु संधीचं सोनं करता येत नाहीये. रोहन होते त्या ठिकाणी, चूक झाली. क्षेत्ररक्षकाकडून मात्र चूक होते. जीवनदान दिलं जाते किरण यादव, कपिल सारख्या तगड्या बॅटरला. अक्षय तावरे ॲज आयकॉन म्हणून जयंत स्पोर्ट्स कासेगाव संघामध्ये दाखल झालाय. दुसरीकडे जर पाहिलं तर मात्र राजमुल्ला मित्र परिवार संघाच्या माध्यमातून भूषण गोळे यांना पाहिलं आपण आयकॉनच्या भूमिकेमध्ये. 79 धावा बनवल्या गेल्यात, 80 धावांचा पाठलाग करायचा आहे. पहिल्या बॉलवर षटकार, त्यानंतर मात्र जीवनदान दिलं जाते किरण यादव, कपिल याला स्ट्रायकिंग येईल. आता पाहतोय सूरज पाटील, आखूड टप्प्याचा शॉर्ट पिच बॉल होता. पंच दोन्ही हात समांतर करतात. आवंतरची घोषणा मैदानामध्ये केली जाते. एक्स्ट्राच्या स्वरूपात मात्र एक धाव स्कोर कार्डवर ऍड होईल. पॉवर प्लेचं पहिलं षटक सध्या मैदानावरती सुरू आहे. पॅवेल एंडकडून मात्र गोलंदाजी करतोय तो मात्र आयकॉन खेळाडू बारामतीचा सुपरस्टार अक्षय तावरे. यावेळी मात्र मिस टायमिंग झालाय. सौरभ गुरव चेंडूच्या खाली आलाय, सुंदर झेल टिपलाय. पहिला विकेट जातोय तो म्हणजे मलकापूर संघाचा बिग विकेट डाऊन. एक मोठा मासा लागलाय. सूरज पाटील बॅक टू द पवेलियन. सूरज पाटील बाद झालाय. पहिला धक्का बसलाय क्रमांक 1 चा गडी बाद होतोय. 8 या धावसंख्येवर पहिला गडी गारद झालाय. अक्षय तावरेने मात्र आपल्या संघाला पहिले यश मिळवून दिले. पहिल्याच बॉलवर किरण यादव, कपिलने एक मोठा फटका खेळला. 100 स्ट्रोक पाहायला मिळाला, 6 धावांसाठी षटकार. त्याचबरोबर मात्र जीवनदान दिले गेले. त्यानंतर एक वाईट स्वरूपाचा चेंडू आला आणि त्याच्यानंतर मात्र एक चांगल्या टप्प्यावर चेंडू हाताळला गेला आणि विकेट गेली ती म्हणजे सुरेश पाटील याची. क्रमांक 3 नवीन बॅटर मैदानावरती दाखल होतोय. साताराचा सितारा म्हणून ज्याला म्हणलं जातं भूषण गोळे. आयएसपीएल स्पर्धेमध्ये देखील चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून राहिली. श्रीनगर के वीर या संघाच्या माध्यमातून खेळत असताना मात्र सेमीफायनल पर्यंतचा प्रवास केला. अतिशय सुरेख खेळ त्यांच्या माध्यमातून देखील राहिलाय आणि आयएसपीएल स्पर्धा खेळणारा सातारा जिल्ह्यातील एकमेव खेळाडू आहे. त्यामुळे सर्व सातारकरांना देखील, जिल्ह्यातील सर्व क्रिकेट रसिकांना देखील भूषण यांचा अभिमान. आज मात्र आयकॉन म्हणून खेळण्यासाठी मैदानावर दाखल होत आहे. समोर असणार आहे तो अक्षय तावरे. आयकॉन विरुद्ध आयकॉन लढत पाहायला मिळते. मात्र अगदी सुरेख सोहेल बागवान त्या ठिकाणी आहेत. मूर्ती लहान पण कीर्ती महान. सोहेल बागवान त्या ठिकाणी होते. यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये पडल्यानंतर गिर क्रिकेट बॉल जातो यष्टीरक्षक सोहेलच्या हातामध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होते मैदानामध्ये. आयकॉन विरुद्ध आयकॉन सामना सुरू आहे. अक्षय तावरे विरुद्ध भूषण गोळे.
रिव्हर्सचा फटका, टायमिंग प्रॉपर झाले, क्षेत्ररक्षक आहे, जेल टिपला जातोय, जाळे रचलं होतं, जाळ्यामध्ये अडकवलं जातंय, भूषण गोळे देखील शून्याचा चष्मा घालून तंबूच्या आश्रयाला परत येतोय. भूषण गोळे बाद झाल्यानंतर मात्र क्रमांक 4 वर नवीन बॅटर मयूर देशमुख मैदानावरती दाखल झालाय. राजू मुल्ला मित्र परिवार संघ मात्र पहिल्या षटकामध्ये अडचणीत सापडतोय. 80 धावांचा पाठलाग करत असताना मात्र एका मागोमागे एक दोन गडी बाद झालेत. सूरज पाटील, भूषण गोळे दोन महत्वाचे फलंदाज तंबूच्या आश्रयाला. परंतु हा या संघामध्ये जर पाहिलं तर मात्र एकसे बडकर एक बॅटर आहेत. मयूर देशमुख दाखल झालाय मैदानावरती. अजूनही जर पाहिलं तर जटाप्पांसारखा बॅटर देखील पॅव्हिलियन मध्ये आहे, त्याच्याकडे देखील क्षमता आहे सामन्याचं चित्र पलटवण्याची. मयूर देशमुख मैदानावरती दाखल होतोय. क्रमांक 4 वर अक्षय तावरे मात्र चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या बॉलवर षटकार आल्यानंतर मात्र 51 साजेसा खेळ मैदानावर दाखल झाला. यावेळी मात्र अतिरिक्त उसळी मिळते. पंच आपले दोन्ही हात समांतर करतात. आव्हानदार षटकाची घोषणा मैदानामध्ये केली जाते. त्याचबरोबर मात्र गोलंदाजाला वॉर्निंग देखील दिली जाते वन बॉन्सची. प्रत्येक गोलंदाज मात्र आपल्या षटकामध्ये एक अतिरिक्त बाउन्सर चेंडू हाताळू शकतो. सध्याच्या नवीन नियमानुसार मात्र आयपीएल मध्ये दोन बाउन्सर हाताळण्याची संधी येते गोलंदाजाला. यावेळी बारासाहेब बाहेर दिशा खराब आहे. वेग काढण्याचा प्रयत्न, तिथून मात्र बॉल कट केला जातोय अक्षयच्या माध्यमातून. परंतु दिशा थोडीशी खराब आहे. अक्षय तावरे एक मोठा खेळाडू आहे, त्याच्याकडे देखील क्षमता आहे सामन्याचं चित्र पलटवण्याची. आज आयकॉन म्हणून मैदानावर दाखल झालाय. यावेळी सुंदर बॉल पडल्यानंतर गिरकी जातो एसटी रक्षक सोहेलच्या हातामध्ये. पहिल्या षटकाची इथे सांगत आहोत, पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 10 फलकावर धावा येत्या. 11 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात.